इथे ओशाळला मृत्यू मध्ये संभाजी महाराजांची भूमिका साकारणारे अभिनेते आठवतात का? हो, आज आम्ही तुम्हाला कुलदीप पवार यांच्याबद्दल सांगणार आहोत. नजरेतील जरब आणि आवाजातला खर्जेपणा याच्यामुळे कुलदीप पवार प्रसिद्ध झाले. गुपचूप गुपचूप, आली लहर केला कहर, गोष्ट धमाल नाम्याची, आई तुळजा भवानी, दूध का कर्ज, जीत, जावयाची जात, दरोडेखोर, बिनकामाचा नवरा, असे एकापेक्षा एक चित्रपट, सोबतच परमवीर, तू तू मैं यांसारख्या मालिकांमधील व्यक्तिरेखांमधून कुलदीप पवार घराघरात लोकप्रिय झाले. कुलदीप पवार 2014 काळाच्या पडद्याआड गेले. ते किडनीच्या आजारांनी त्रस्त होते. त्यांच्या कुटुंबात कोण कोण आहेत हे आपण जाणून घेऊयात. कुलदीप पवार यांच्या पत्नीचं नाव आहे निलिमा पवार, तर त्यांना 2 मुलं आहेत. मोठ्या मुलाचं नाव आहे समृद्ध पवार, तर मुलीचं नाव आहे ऐश्वर्या पवार. समृद्ध हा सिव्हिल इंजिनियर असून तो एका मोठ्या नामांकित कंपनीमध्ये कामाला आहे. त्याचेही लग्न झालेले असून त्याला आणि त्याच्या बायकोला एक गोड मुलगी आहे. मुलीसोबतचे गोड फोटो तो सोशल मीडियावर शेअर करत असतो. पहा हे काही फोटो. तर मग तुम्हाला कुलदीप पवार आवडतात का? कुलदीप पवार यांची आजवरची कुठची भूमिका तुम्हाला सर्वाधिक आवडली हे कमेंटमध्ये सांगा. आणि टेलिरेट्रो मराठीला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.